नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या SP यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण स्नॅपसीड ॲपमध्ये फोटोचं बॅकग्राऊंड ब्लर कसं करायचं हे पाहणार आहोत. हे पहा, इथे स्नॅपसीड ॲप आहे. ते मी पहिल्यांदा ओपन करून घेतो. ठीक आहे, इथे ओपन झालेला आहे आपलं स्नॅपसीड ॲप. त्यानंतर इथे जो प्लस आयकॉन दिसतो इथे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ज्या फोटोचा आपल्याला बॅकग्राऊंड ब्लर करायचा आहे तो फोटो इथे आपण ॲड करणार आहोत. सपोज मी हा इथे एक फोटो ॲड करतो. ओके, त्यानंतर इथे आपल्याला टूल्स ऑप्शन दिसते खाली, इथे क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर इथे एक ऑप्शन आहे लेन्स ब्लर म्हणून, इथे क्लिक करायचं. ओके, त्यानंतर इथे सेटिंगमध्ये जायचं आपल्याला. इथे सेटिंगचा आयकॉन आहे, इथे क्लिक करायचं आणि त्यानंतर इथे ब्लर स्ट्रेंथ हे एक ऑप्शन दिसते. हे आपल्याला पूर्ण प्लस करायचं आहे. इथे मी प्लस करतो. हे थोडंसं मी खाली घेतो. ओके, हे प्लस झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा इथे आपल्याला ओकेवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे आपल्याला एक ऑप्शन दिसतं आहे लेअरचं, इथे क्लिक करायचं. क्लिक केलं त्यानंतर पुन्हा इथे व्ह्यू एडिट्स इथे एक ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं. ओके, पुन्हा इथे लेन्स ब्लरवरती क्लिक करायचं आणि इथे ब्रशचं एक आयकॉन दिसतं आहे, इथे क्लिक करायचं. ओके, त्यानंतर इथे लेन्स ब्लर ऑप्शन आहे, इथे पूर्ण 100 करून घ्यायचं आहे. सपोज इथे 75 असेल तर इथे प्लसवरती क्लिक करून 100 करायचं. ओके, त्यानंतर थोडंसं आपलं बॅकग्राऊंड आहे ते थोडंसं झूम करून घ्यायचं जेणेकरून आपल्याला ते ब्लर करण्यासाठी इझी जाईल. ठीक आहे, त्यानंतर इथे मी आता बॅकग्राऊंड आहे तो ब्लर करतो. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. हे बघा, हे असं आपलं बॅकग्राऊंड ब्लर होणार आहे. एकदम इथे ब्लर करून घ्यायचं आहे. तर मग मी इथे बॅकग्राऊंड ब्लर करून घेतो. बघा, थोडंसं वेळ लागलं तर चालेल, पण आपलं जे एडिटिंग आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. हे जे आपण ब्लर बॅकग्राऊंड करतो आहे ते आपण झूम करूनच करायचं, त्याच्यामुळे आपल्याला ते ब्लर करण्यासाठी इझी जातं, एकदम सोपं जातं. ठीक आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्नॅपचॅट ॲपबद्दल काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी नक्की सांगेन तुम्हाला. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण आपण असेच मराठीमधून इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत असतो. त्याच्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा.
हे बघा थोडं इथे आता ठीक आहे. मी थोडं फास्ट करते कारण आपला व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तुम्ही एकदम टाईम लागले चालेल, पण व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. बघा इथे आपलं बॅकग्राऊंड आहे ते ब्लर झालेलं आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा की व्हिडिओ कसा आहे ते. थोडंसं इथे रॉंग झालं, त्याच्यामुळे आपण थोडंसं ते व्यवस्थित करून घेणार. त्यासाठी इथे मायनस करायचं आणि इथे असं थोडंसं ते व्यवस्थित करून घ्यायचं. ओके, तर अशा प्रकारे आपल्या इथे बॅकग्राऊंड ब्लर झालेलं आहे. बघा मस्त एकदम फोटो दिसतोय. बॅकग्राऊंडसुद्धा मस्त ब्लर झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला राईटचं चिन्ह दिसतं, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर पुन्हा इथे बॅकचं एक चिन्ह दिसतं, इथे क्लिक करायचं आणि त्यानंतर इथे आपल्याला फायनली आपण ते जो फोटो आहे तो एक्सपोर्ट करून घेणार आहोत. हे बघा इथे एक्सपोर्टचं चिन्ह आहे, एक्सपोर्ट लिहिलं इथे क्लिक करायचं आणि ते सेव्हवरती क्लिक करून आपल्याला आपला जो इमेज आहे ते सेव्ह करून घ्यायचा आहे.